You're a superhero. I heard you got a new man, I see you taking. I don't fuck with you. चल गाडी स्टार्ट कर. जय शंभू मित्रांनो, बघू शकता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेला आहे. इंस्टाग्रामला जी ट्रेंडिंग रील्स चालू त्याच्यावरती आपण आजचे एडिटिंग करणार आहोत. एकदम सिंपल एडिटिंग आहे भावानो, काय अवघड नाही जास्त. ओके, आणि हे अलाइड मोशन जे आहे आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला पिनड मेसेजमध्ये दिलेलं आहे. सायनिंग प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला या अलाइड मोशनला. ओके, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला मी एक बुकमार्क दिलेला आहे. ग्रीन कलरचा शेप आहे आणि 3 बुकमार्क आहेत किंवा 4 बुकमार्क असतील. ओके, पण व्हिडिओ ॲड केल्यानंतर ते ॲड होऊन जातील. सिम्पली यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली ॲड करून घ्यायचा आपल्याला. अशा प्रकारे ऑलरेडी तो फिल कंपोजिशन एरिया होऊन जाईल, म्हणजे तो आपण एकदा करून घेऊया फिल कंपोजिशन एरिया. ओके, आता व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर एक प्रोसेस आहे, बघू शकता इथं आपल्याला एक इमेज कोणताही आपल्याला 4:5 मध्ये कट करून घ्यायचं आहे. तर तो सिम्पली मी आता तुम्हाला कट कसं करायचं सिलेक्ट करून सांगतो. बघू शकता इथं रेशो आपल्याला 4:5 करून घ्यायचं आहे. मी आता ऑलरेडी हा केलेला आहे. ह्याची तुम्हाला मी करून दाखवतो कोणताही इमेज घेऊन इथं. तर मी हाच इमेज घेतलेला आहे. सिम्पली बघू शकता जितका इमेज तुम्हाला हवा आहे त्या व्हिडिओमध्ये तितका इमेज आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचा अशा प्रकारे, अशा टाईपमध्ये. ओके, तर इतका पुरेसा आहे माझ्यासाठी. बघू शकता इथं हा आता इमेज सेट झालेला आहे बरोबर 4:5 मध्ये. आता शेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. करंट ॲज फ्रेम PNG वरती टच करून एक्सपोर्टवरती टच करायचं आहे. बघू शकता थोडंसं लोडिंग होईल आणि ते सेव्हचं ऑप्शन येईल. त्यावर टच केल्यानंतर इमेज आहे तो सेव्ह होऊन जाईल. ओके, या टाईपमध्ये इमेज कट केले जातात भावांनो. आता बुकमार्कवरती यायचं आहे. सिम्पली प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. कोणताही इमेज इथे ॲड करून घ्यायचं आहे स्टार्टला भावांनो. तर मी इमेज ॲड करून घेतो. बघू शकतो तुम्हाला दाखवतो मी. तर मी आत्ता हा इमेज ॲड करून घेतो. हा इमेज ॲड केला. बुकमार्कच्या पुढचा पार्ट याचा कट करून टाकला. ह्याला फिल कंपोजिशन एरिया केलं. त्याच्यानंतर ह्या व्हिडिओच्या बॅकला घेऊन गेलो अशा प्रकारे. लॉंग प्रेस करायचं इथं आणि मागं पुढे तुम्ही कसंही करू शकता. त्याच्यानंतर आता बघू शकता इथं काय करायचं आहे, सेम ॲज भावांनो इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा अशा टाईपमध्ये. फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. लास्टपर्यंत बुकमार्कपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे आणि याला बॅकला घेऊन जायचं व्हिडिओच्या अशा टाईपमध्ये. ओके, बघू शकता आता यातला ग्रीन स्क्रीन जो आहे तो बघू शकता ग्रीन शेप याच्यावर टच करून घ्यायचं आहे. कलर आणि फिलवरती टच करून इथं स्टारवरती टच करायचं आहे. आणि जो तुम्हाला इमेज इथं हवा आहे गॅलरीमध्ये आता जो आपण कट केला 4:5 मध्ये तो सिम्पली ॲड करायचा आणि इथं प्लसवरती जायचं क्लिक करून घ्यायचं आहे. अशा टाईपमध्ये ॲड होऊन जाईल. ओके, आता भावना इथं बघू शकता थोडंसं आपल्याला बघायला मिळेल. बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेडवरती ओपन करून घ्यायचं आहे भावना इफेक्ट पॅकवरती. याच्यावर टच करायचं आहे. इफेक्टवरती टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इथं कॉपी इफेक्ट केल्याच्यानंतर बुकमार्कवरती यायचं आहे आणि बुकमार्कवरती आल्याच्यानंतर या व्हिडिओवरती पेस्ट करून घ्यायचा आहे इफेक्ट हा. बघू शकता अशा टाईपमध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथं थोडेफार तुम्ही चेंजेस करू शकता, काही विषय नाही. त्याच्यानंतर बघू शकता हा इमेज आता थोडा दिसत नसेल, याच्यावर टच करायचा आहे. झूम करून घ्यायचा आपल्याला इथं अशा टाईपमध्ये. थोडासा इकडे सरकवायचा आहे, कुठेही सरकू शकता तुम्ही अशा टाईपमध्ये. आता हा सुद्धा दिसत नाही. आपल्याला काय करायचं आहे, झूम करायचं आहे, इकडे सरकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. झूम करायचं आहे, इकडे सरकून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे संपूर्ण ॲक्सेस तुमच्या हातात आहे भावांनो. कसं तुम्ही एडिट करताय त्याच्यावरती असणार आहे हे. बघू शकता अशा टाईपमध्ये थोडंसं एडिटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. आता सगळा व्हिडिओ आपला रेडी झालेला आहे. इथं बघू शकता शेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या समोर ॲरो बघायला मिळेल, याच्यावर टच करून घ्यायचं आहे. एक्सपोर्ट दृश्य 720 ठेवायचं आहे. क्वालिटी पूर्णपणे हाय ठेवून एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होऊन जाईल. आणि भावना आता सेव्ह झाल्यानंतर तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा रील्स टाकू शकता. तर भावना तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून एक लाईक तर प्लीज लाईक करा. आपल्या चॅनलवर अजूनही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.